आज मी स्पेशल म्हणजे महाराष्ट्राची चिकन मसाला भाकरी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे। तर त्यासाठी लागणारं साहित्य 5-6 कांदे, 2 टोमॅटो, काळा मसाला, लाल तिखट, मीठ, हळद, 2 तमालपत्र आणि हा मटन मसाला, आलं लसूण पेस्ट, दही, पुदिना, कोथिंबीर आणि तेल। तर आपण चिकनच्या भाजीला मटन मसाला घेतला आहे का की त्याला कलरही चांगला येतो आणि चवही चांगली लागते, म्हणून मटन मसाला घेतला। ह्यासाठी अर्धा किलो चिकन घेतलेले आहे, जास्त करून त्याच्यात पीसचे तुकडे घेतलेले आहेत। सर्वात आधी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। त्यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद टाकायची, 1 चमचा मीठ टाकायचे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, ही घरी केलेली आहे, विकतची नाही आहे। त्यात 3 चमचे टेबलस्पून दही टाकले। आता सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे, असं लावून हे एक अर्धा तास असं ठेवायचं। हे आपलं हे अर्धा तास हे लावून ठेवलेलं झालं। ते मॅग्नेट होईपर्यंत आपण ही मसाल्याची तयारी करू। केली आहे तर आपण तेल टाकायचं, 2, 3, 8 चमचे 8 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे। त्याच्यात कांदा बारीक करून झालेला, आपण तो बारीक करून घेतलाय, तो टाकायचा। परतून कमी होतो कांदा, हा सगळा दिसताना दिसतो एवढा। चांगला परतून घ्यायचा, छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा। आपला हा कांदा गुलाबी रंगावर झाला। त्यामध्ये तमालपत्र टाकायचं, टोमॅटो 2 टोमॅटो चिरून घेतलेले टाकायचे, पुदिना तेलातच टाकायचा म्हणजे मग तो काळा पडत नाही, कोथिंबीर सुद्धा तेलातच टाकायची। जरा हलवून घ्यायचं। ह्याला तर वाटण नाही आहे, पण दुसऱ्या ह्याच्या वेळेला महाराष्ट्रीयन पद्धतीचं मी वाटणाचं चिकन टाकणार आहे। तर यामध्ये आपण परत 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायचं आणि हे दही सगळं टाकून द्यायचं। जरा त्यात 1 चमचा हळद, 2 टेबलस्पून मिरची पावडर, 2 टेबलस्पून मिरचा मसाला, काळा मसाला, 2 छोटे चमचे मटन मसाला,
तर याला असा छान रंग आलेला आहे आपला. 4 ते 5 माणसांना ही आपली भाजी पुरेल. जरा हलवायची छानपैकी. तेल सुटतं मग ह्याला टाकलेलं आपण. आता हे मॅग्नेट आपलं झालं. त्याच्या ह्याच्यात ते टाकून द्यायचं. यातही आपल्याला पाणी घालायचं नाहीच आहे. सुक्कं करायचं छानपैकी. ह्याच्यात मीठ टाकायचं 1 चमचा, थोडा अर्धा. हे असं गॅस बारीक करून झाकण ठेवायचं. झाकण ठेवून जरा पाणी घालायचं त्याच्यात. हे वाफेवर 10 ते 15 मिनिटामध्ये आपलं तयार होईल. बघूया कसं झालंय ते. अरे वा, छान आलाय रंग. वासही छान सुटलेला आहे. चार ते 5 माणसाला पुरेल एवढी भाजी. तेल सुटलेलं आहे. तेल आता भाजीला आपल्या छान सुटले. वासही चांगला येतोय, रंगही छान आलाय. भाजी आपली ही झाली. छानपैकी झालेला आहे. आता याच्याबरोबर आपल्याला भाकरी खायची आहे. तर मी आता भाकरीची तुम्हाला रेसिपी दाखवते. आता आपला चिकन मसाला तयार झालेला आहे. त्याच्याबरोबर खाण्यासाठी एक ज्वारीच्या पिठाची भाकरी टाकून दाखवते. थोडंसं पीठ घ्यायचं एका भाकरीचं. त्यात थोडं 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 पाणी टाकत जायचं. असं हळूहळू ताट फिरवून फिरवून हाताने असं दाबून थोडं थोडं पाणी टाकायचं. जास्त नाही, पातळ होतं. मग हाताने असं थोडं घ्यायचं, असं मळायचं चांगलं. दाबायचं त्याला हाताने जरा, म्हणजे ते घट्ट होतं. मला दाबून मळायचं पीठ, पाणी न घालता. चांगलं असं हाताने दाबायचं. घट्ट पिठालाच, पाणी नाही घालायचं त्याच्यात. आपला झाला गोळा तयार. गोळा झाला हा तयार आपला. याला पाणी लावून जरा हाताला, बोटांना पाणी लावायचं. वाढू असं काढून टाकायचं. इकडं थोडंसं पीठ खाली टाकायचं. एक हाताने हळूहळू हळू दाबत जायचं. त्याला खालची भाकरी पण फिरली पाहिजे. नंतर थोडं उचलायचं. दोन्ही हाताने दाबायचं. नंतर अशी तिला कडेकडेने जरा एकसारखी करायची.
तवा तापायला ठेवला आपला, आता तापेलच. आता भाकरी घ्यायची अशी हातावर, एका हातावर घ्यायची अशी टाकायची. जरा 2 मिनटं थांबून असं पाणी लावायचं. सगळीकडे सारखं असं पाणी लावायचं. पाणी लावून झालं की थोडंसं पाणी सुकेपर्यंत थांबायचं. अशी पहिली कढई सगळी मोकळी करायची भाकरी अशी अशी टाकायची. परत एकदा बघून घ्या दुसरी भाकरी, तोपर्यंत ती होती. थोडंसं पाणी घ्यायचं, पीठ घ्यायचं, पसरवायचं सगळं, थापायचं. हळूहळू हळू पहिलं थोडी उचलायची, सारखं पीठ करायचं, हात करायचं. पातळ पाहिजे असेल तर पातळ थापायची, जाड पाहिजे असेल तर थांबायची. ही भाकरी हलवून बघायची, जरा अशी दाबायची. जिथे वाटत असेल भाजलेली नाही आहे तशी बघून दाबायची. हिला तव्यावरच उलटी करायची भाजायला. आता ही अशी किनारी भाकरीच्या दाबल्या की मग ती अशी फुगती, तव्यावरच फुगून निघते. गॅसवर काही भाजायची तिला गरज नाही. बघायची झाली भाकरी आपली तयार. आता आपली भाकरी पण तयार झालेली आहे. आता हे आपण ताटात वाढून घेऊया. मसाला